हॅलो फ्रेंड्स, शिल्पाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण परफेक्ट आणि टम फुगणारी ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ज्वारीची भाकरी परफेक्ट बनवण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच काही टिप्स शेअर केल्या आहेत. तुम्ही कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर भाकरी बनवायला घेऊयात. आज मी तुम्हाला खास टिप्ससह परफेक्ट अशी टम फुगलेली ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर भाकरी बनवण्यासाठी मी मोठं ताट घेतले. याच्यामध्ये ज्वारीचं पीठ काढून घेऊयात. भाकरी बनवण्यासाठी आपल्याला असं मोठं ताटच वापरायचं आहे, जेणेकरून पीठ पण व्यवस्थित मळता येतं आणि भाकरी व्यवस्थित थापता येते. तर 2 भाकरी बनवता येईल इतकं पीठ घेते मी ताटात. तर फ्रेंड्स, इथे मी पीठ चाळून नाही घेतलेलं, कारण की याच्यामध्ये जो ज्वारीचा वरचा जो पिवळा भाग असतो त्यामध्येच मेन पौष्टिक सत्व असतात आणि आपण जर पीठ चाळून घेतलं तर ते पूर्णपणे निघून जातात. तर जर तुम्हाला पीठ चाळून घ्यायचंच असेल तर एकदम लहान होलची चाळणी नाही वापरायची, थोडीशी मोठी असते तीच चाळणी वापरायची. तर याच्यामध्ये आता गरजेनुसार आपण पाणी टाकून पीठ मळून घेणार आहोत. थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. मी तर थंडच पाणी घेतलेलं आहे, गरम पाणी वापरायची गरज नाही, कारण की हे पीठ ताजं आहे, ताजं दळून आणलेलं आहे. जर पीठ भरपूर दिवसाचं असेल तर आपल्याला गरम पाणी वापरावंच लागतं. आणखी थोडं पाणी टाकते याच्यामध्ये. आपल्याला थोडं थोडं पाणी टाकूनच पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, एकदम पाणी नाही टाकायचं, नाहीतर मग पातळ होतं आणि मळता येत नाही व्यवस्थित. तर गरम पाणी टाकून यासाठी मळतात, कारण की पीठ जर थोडंसं जाड असेल तर मग भाकरी चिरतात. त्याच्यामुळे थोडंसं गरम पाणी वापरायचं पीठ मळण्यासाठी. आणि एकदमच बारीक जर पीठ असेल तर भाकरी चिकट होतात, त्यामुळे दळून आणतानाच व्यवस्थित दळून आणायचं. तर इथे मी 5 किलो ज्वारीसाठी अर्धा किलो तांदूळ त्यामध्ये मिक्स करून पीठ दळून आणलेलं आहे. तर तुम्ही कुठलेही तांदूळ वापरू शकता. तांदूळ टाकल्यामुळे भाकरी छान सफेद पण दिसते आणि तिला थोडासा चिकटपणा पण येतो. तर आता पीठ व्यवस्थित मळून घेऊयात. अगोदर छान असं आपल्याला खसखस पीठ मळून घ्यायचे. तरी ते पीठ मळत असतानाच मी साईडला तवा पण गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी पीठ छान असं मऊ मळून घेतलेलं आहे. पीठ आपल्याला एकदम असं पातळ किंवा असं एकदम घट्ट मळायचं नाही आहे. तर एक छोटासा गोळा साईडला काढून घ्यायचा आहे भाकरी बनवण्यासाठी. एक मीडियम आकाराचाच गोळा बाजूला काढून घ्यायचा आणि याला व्यवस्थित आता गोल आकार देऊन घ्यायचा. भाकरी बनवण्यासाठी एक गोळा मी साईडला काढून घेतलेला आहे. तर आता उरलेलं पीठ आहे शिल्लक, ते मी साईडला दुसऱ्या प्लेटमध्ये काढून ठेवते. आणि आता भाकरी थापण्यासाठी अगोदर खाली थोडंसं सुकं पीठ टाकायचं आहे आणि याला व्यवस्थित अगोदर हातानेच आकार देऊन घ्यायचा आहे. थोडासा हातावरच मोठा करून घ्यायचा, जेणेकरून थापता येतो आपल्याला व्यवस्थित. आणि आता खाली सुक्या पिठावरती ठेवून घ्यायचा. आणि आता आपल्या हाताचा जो हा भाग आहे यानेच भाकरी थापायची आहे आपल्याला. एका हाताने पुढं सरकवायची आणि एका हाताने व्यवस्थित थापत जायची. थोडीशी मोठी आपल्या तळहाता एवढी झाली की लगेच याला 2 हाताने थापून घ्यायचं. छान असे हलक्या हाताने प्रेस करत करतच थापायचे आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी छान अशी गोल भाकरी थापून घेतलेली आहे, सगळीकडून एकसारखी थापलेली. आता तवा पण गरम झालाय, तर भाकरी तव्यावर भाजण्यासाठी टाकणार आहोत आपण. तवा गरम झालेला आहे, याच्यावरती भाकरी टाकून घेते. व्यवस्थित काळजीपूर्वक टाकून घ्यायची आणि लगेच यावरतून पाणी लावून घ्यायचं आहे. सगळीकडून व्यवस्थित पाणी लावायचं. तर मी भाकरीला सगळीकडून व्यवस्थित पाणी लावून घेतलं आहे. तर आता वरचा भाग व्यवस्थित सुकून द्यायचा आणि नंतर पलटी करून घ्यायची आहे. तर वरचं लावलेलं पाणी सुकलेलं आहे. तर आता भाकरी पलटी करून घ्यायची. अगोदरीच्या कडा सोडून घ्यायच्या. मस्त तुम्ही पाहू शकता खालच्या साईडने छान अशी भाकरी भाजलेली आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवूनच भाकरी भाजायची. तर इथे मी खालच्या साईडने पण भाकर व्यवस्थित भाजून घेतलेली तुम्ही पाहू शकता. तर आता पलटी टाकून घेते आणि आता गॅसची फ्लेम मी मिडियम केली आणि दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित भाजून घ्यायची. आता मस्त तुम्ही पाहू शकता इथे भाकरी छान अशी फुगायला लागलेली आहे. आपण पीठ छान मळून घेतलेलं, त्यामुळे भाकरी व्यवस्थित फुगतात. भाकरी छान अशी फुगली की ला पलटी मारून घेऊया. मस्त तुम्ही पाहू शकता या साईडने व्यवस्थित भाकरी भाजलेली आहे. तर आता साईडला काढून घेते आणि अशाच पद्धतीने आपण दुसरी भाकरी पण बनवून घेऊया. तर फ्रेंड्स, तव्यावर भाकरी टाकताना केव्हा अशी 2 हातानेच टाकावी. अशा एका हाताने धपकन टाकली तर भाकरीला फोड येतात आणि ती फुगत नाही.
तर पाणी लावून घेते याला पण. तर फ्रेंड्स, भाकर अशी या साईडने शेकली की मी तुम्हाला डायरेक्ट गॅसवर कशी शेकायची ते पण सांगणार आहे. तवा मी साईडला काढून घेतला आहे आणि गॅस मीडियम करून घेतलेला आहे. तर यावर भाकर ठेवून घेऊयात भाजण्यासाठी. व्यवस्थित भाजायचे सगळीकडून. मस्त तुम्ही पाहू शकता इथेच भाकरी आपली छान अशी फुगायला लागलेली आहे. गॅसवर भाकरी शेकलेली आपण अशी सेम चुलीवर भाकरी आपण जशी भाजतो तशीच टेस्ट लागते याची. सगळ्या साईडने व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर फ्रेंड्स, इथे आपल्या सगळ्या भाकरी बनवून तयार झाल्यात. तर तुम्हाला आपली भाकरींची रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करा. त्याचबरोबर आपल्या रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. थँक्यू.